हाय फ्रेंड्स, वेलकम आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे सुमिता रेसिपीज अँड ब्लॉग्स। तर आज आमचा प्लॅन आहे बाहेर फिरायला जायचं आहे। आज आम्ही हरवळे येथे वॉटरफॉलवर जाणार आहोत। तर तुम्ही माझ्यासोबतच राहा, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे। व्हिडिओ बघत राहा आणि एन्जॉय करा। आजचा व्हिडिओ खूपच छान आहे। आता सध्या खूप पाऊस पडतोय, त्याच्यामुळे वातावरण बघा किती छान आहे, एकदम थंड आणि चारी बाजूला हिरवळ अशी आहे। पावसामुळे खूपच छान वाटतंय फिरायला। आता आम्ही ऑन द वे आहोत। आता आपण पोहोचत आलोय, हे बघा पोहोचलो आपण। हे आहे अरावलेमची गुफा आहे अगोदर, हरवळेचं वॉटरफॉल यायच्या अगोदर। हे बघा खूप जुनी गुफा आहे, तिथे शिवलिंग आहेत, पूर्ण असं दगडी आहे, तुम्ही बघू शकता। हे बघा खूप छान आहे, बघण्यासारखं आहे बघा। तुम्ही पण नक्की या, आवडेल तुम्हाला। गोव्यामध्ये असं खूप काही बघण्यासारखं आहे। हे बघा पाऊस पण बारीक बारीक लागतोय, त्याच्यामुळे छत्री घेतलेली आहे। पाऊस आहे बघा, सगळ्या लोकांनी छत्री घेतलेली आहे, रेनकोट घातलेले आहे पावसामुळे। तरी पण आम्ही भिजलेलो आहोत, छान वाटतंय बघा। पावसात खूप छान वाटतं फिरायला। बघा शिवलिंग, आतमध्ये शिवलिंग आहेत। हे बघा आतमध्ये शिवलिंग आहेत, खूप छान आहे बघा। पाऊस आहे त्याच्यामुळे खूप थंड पण आहे। आपण हरवळे येथे पोचलेलो आहोत। हे बघा चाललोय आपण। सुरुवातीला रुद्रेश्वर मंदिर आहे, आपण ते पण बघूया। थोडंसंच आहे, खूप लांब नाही आहे आतमध्ये। आपण आता मंदिराकडे पोचलो आहे बघा। हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे। हे बघा आतमध्ये पोचलो, आतमध्ये खूप छान आहे। मंदिर खूपच मोठं आहे बघा, वॉटरफॉलच्या एकदम जवळच आहे मंदिर। इथे खूपच पाऊस आहे, त्याच्यामुळे बघा पूर्ण हिरवळ आहे। आणि इथे बघा छोटे मोठे असे धबधबे आहेत, ते आम्ही आता बघायला थांबलो आहोत। हा बघा किती छान आहे, पाणी कसं वाहत आहे। हे बघा बघायला खूप छान वाटते। आम्ही पूर्ण भिजलेलो आहोत। आज आम्ही खूपच मजा केली, आम्हाला खूप मजा आली आज। तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया। तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला। थँक्यू।